तर आज मी ना मस्तपैकी तुम्हाला टिफिनसाठी अगदी कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये, अगदी सोप्या पद्धतीने हा भेंडी मसाला बनवून दाखवणार आहे. ही अशी भेंडीची भाजी जर तुम्ही टिफिनमध्ये नेली ना करून, तर खरं सांगते भरलेली भेंडी वगैरे खाणं सगळं विसरून जातं. आणि इतकी छान झटकीपट, चटपटीत, मसालेदार अशी ही भेंडीची भाजी सकाळच्या घाईसुद्धा तुम्ही बनवू शकता आणि टिफिन असं पोट भरून जेवण करून तृप्त होता. आणि इतकी मस्त ही भेंडीची भाजी लागते. अशी पोळ्यासोबत ना तुम्ही टिफिनला ही भाजी घेऊन बघा, म्हणजे नेऊन बघा, खूप आवडीने खाताना नेहमी तुम्ही टिफिनला ही भाजी नक्की करता. तर चला बघून घेऊया. आता इकडे मी भेंड्या ना कट करून घेतल्या. सकाळच्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही ही खूप कमी वेळामध्ये भाजी बनवू शकता. तर इकडे ह्या भेंड्या बघा मी स्वच्छ कट करून घेतल्यात, धुवून घेतलेल्या आहेत आणि आता सुकून घेतलेल्या आहेत. आपल्याला काय करायचं, सुरुवातीला कढाईमध्ये ना अगदी थेंबर तेल टाकून ही भेंडी भाजून घ्यायची. भेंडी भाजल्यामुळं काय होतं, याच्यामधला चिकटपणा कमी होतो, लाळूसपणा जो असतो ना तो नाहीसा होतो आणि भेंडी जी आहे ती मोकळी सुटसुटीत राहते. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांकडे असं होतं की चिकटपणा असं चिकट वाटते बघा भेंडीची भाजी, ती असं भाजल्यामुळं तो चिकटपणा नाहीसा होतो. तर चांगल्या प्रकारे थोडीशी ही भेंडी अशी भाजून घ्यायची. टिफिनसाठी खूप छान भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. फक्त काय करायचं, भेंडी रात्रीची कट करून ठेवायचं. एक शेंगदाणे लसूणचा कूट करून ठेवायचा डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये. अशा छोट्या छोट्या भाज्यांना टिफिनसाठी मस्त बनवू शकता. हे बघा भाजून घेतली का नाही छानपैकी भेंडी आणि याचा सगळा चिकटपणा नाहीसा झाला आहे. आता त्याच कढाईमध्ये ना आपण तेल टाकूया. तेल टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे. अगदी तेलाचा वापर कमी करा, नाही तर खूप तेलकट होऊ शकते भेंडीची भाजी, त्यामुळं कमीच तेल वापरा. हे भेंडी बघा चिकटली आहे थोडीशी कढाईला, त्यामुळं तशी दिसते. तर असं हे जिरे जर तडतडून झाले की याच्यामध्ये आपण ही भेंडी लगेच टाकून घ्यायची. इकडे कांदा टमाटर अजिबात वापरायचं नाही. खूप कमी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते ही भाजी. आणि याच्यामध्ये आपले बेसिक मसाले टाकायचे. गरम मसाला, धना पावडर, लाल मसाला, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, कारण भेंडीला बहुतेक हळद जास्त वापरत नाही, पण लाल मसाल्याची करतो म्हणून थोडीशी हळद टाकायची बस. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हलक्या हाताने स्लो गॅसवर याला मिक्स करून घ्या. एवढीच प्रोसेस आहे ही भाजी बनवायची. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीच असा कुटाणा करायचा नाही जास्त. आता लाल तिखट मी इकडे 2 चमचे टाकले, तुम्ही कमी जास्त मसाले वापरू शकता. आता बघा ही चटपटीत भेंडीची भाजी किती छान तयार होत आहे. खायला इतकी भारी लागते ना, मस्त वाटते. मला कधी पण भेंडी असं भरलेली भेंडी करायचा कंटाळा आला की मी अशाच पद्धतीची ही भेंडीची भाजी करते. आणि हे बघा लसूण शेंगदाण्याचा कुटणा असं एकदम करून ठेवायचा फ्रीजमध्ये. एक 4-5 दिवस तर चांगला फ्रेश राहतो. आणि अशा छोट्या छोट्या भाज्यामध्ये जर वापरला ना तर भाजीची चव खूप छान लागते. म्हणजे भरलेली स्टफिंग ज्या भाज्या करतो बघा ती करायची आवश्यकता लागत नाही. मग हे बघा आता भरलेली भेंडी करायची गरज नाही. शेंगदाणे लसूणचा फक्त कूट वापरायचा 2 चमचे. रोजच्या टिफिनच्या भाज्या तुम्ही असा मसाला तयार करून ठेवला ना शेंगदाणे लसूणचा तर खूप छान तयार होतात. आता बघा शेंगदाणे लसूणचा कूट टाकला आहे आणि भेंडीला अशी वाफ देत राहायचं. अजिबात इथे पाण्याचा थेंब नाही. तेलसुद्धा आपण कमी वापरलं आहे. तुम्ही पाहू शकता भेंडीची भाजी किती मोकळी सुटसुटीत होत चाललेली आहे. ही अशा वाफात याला भेटत राहतात. ह्या स्टीमवर ही भाजी खूप छान तयार होते, म्हणजे नरम सॉफ्ट होत राहते आणि जास्त काही भेंडीला गाळ करायचं नाही. म्हणजे भेंडीमधला जो क्रंचीपणा आहे ना तो प्रत्येक घासामध्ये आपल्याला जाणलं पाहिजे. मस्त वाटतं. अगदीच लाळूच पिचपिच असली की मग ती काही मजा नाही येत खायला. हे बघा मस्त झाली का नाही आपली मोकळी सुटसुटीत भेंडीची भाजी. तुम्ही पाहू शकता कुठेही अजिबात चिटकत नाही, तार तुटत नाही, म्हणजे लाळूसपणा दिसत नाही. एकदम व्यवस्थित झाली बघा. आणि अशी गरमागरम झणझणीत चमचमीत ही भेंडीची भाजी तुम्ही टिफिनसाठी नक्की ट्राय करून बघा. खूप कमी वेळामध्ये होती, तुम्ही पाहिल्याला आहेतच. हे बघा किती सुटसुटीत वाटते का नाही. अशी भेंडी जर तुम्ही टिफिनमध्ये जरी दिली तर खरंच आवडीने टिफिन खातील. हे असं गरमागरम भेंडीची भाजी बनवायची. कितीही उशीर झालेला असेल तरी अगदी 5 मिनिटात ही भाजी सकाळी टिफिनला बनवू शकता. फक्त एवढंच करायचं, शेंगदाण्याचं लसूणचं कूट करून ठेवायचं आणि भेंडी कट करून ठेवायची बस. हे बघा वाटते का नाही छान, एकदम सुंदर अशी टेस्टी चवदार मसालेदार चवदार अशी ही भेंडीची भाजी. शेंगदाणे लसूण टाकल्यामुळे याची चव खूप छान झालेली आहे. वरून थोडासा चाट मसाला किंवा लिंबू पिळून जरी भाजी खाल्ली ना तर तुम्ही विचार करू शकता ही मसालेदार भेंडी अजूनही चांगली चटपटीत होते. रोट्या घेऊन जायच्या गरमागरम
आणि मग आणि डाळ राईस जर घेत असतात टिफिनमध्ये तर सोबत तोंडी लावाली भाजी बनवू शकता. तर हे बघा किती मस्त झाली का नाही. असा टिफिन बनवायचा म्हणजे गरमागरम चपात्या आणि ही मसालेदार चटपटीत भेंडीची भाजी जर टिफिनमध्ये खाल्ली तर खूपच म्हणजे एक आनंद वेगळा होतो. म्हणजे खूप मस्त वाटतं असं चांगलं जेवण आपण टिफिनमध्ये आणलं की पोट भरून जेवतो. तर खरंच खूप छान लागली. एकदम झणझणीत स्पायसी आहे आणि चटपटीत पण आहे. फक्त वरून थोडासा लिंबू पिळा, अप्रतिम याचा स्वाद लागणार. तर खरंच इतकी भारी वाटली ना मला ही भेंडी आणि क्रंची लागते, अजिबात लाळूस झाली नाही आहे, नरम सॉफ्ट झाली नाही जास्त. हे बघा ही अशी टिफिनला भाजी तयार करा. आणि कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.